नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, खास आमच्या सबस्क्रायबर्सच्या रिक्वेस्टवरून आम्ही आज मुंबई गोवा हायवेची पूर्ण कंडिशन तुमच्यासोबत घेऊन येत आहोत व्हिडिओद्वारे. तर आजच्या ह्या भागांमध्ये आपण तरळे टू पनवेल ह्या संपूर्ण मुंबई गोवा हायवेचा स्टेटस पाहणार आहोत की कोणत्या ठिकाणी काम चालू आहे आणि कोणत्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, घाटांची कंडिशन काय आहे, या सर्वांची आपण माहिती घेणार आहोत. तर या भागात आपण माहिती घेणार आहोत पोलादपूर ते महाड या ठिकाणी रोडची कंडिशन कोणत्या प्रकारे आहे. तर यासाठी आमचे आधीचे व्हिडिओ देखील बघा. आपण कशेडी घाट, पोलादपूर टू खेड हे आपण सर्व टप्प्यांची व्हिडिओ आपण बनवलेली आहे, त्यांची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर खेड, चिपळूण, सावर्डे, संगमेश्वर, राजापूर, खारेपाटण, तरळे या सर्वांची माहिती आपण दिलेली आहे. कोणताही व्हिडिओ, कोणताही भाग स्किप न करता. तर मित्रांनो, सुवर्ण कोकण पहिलंच असं यूट्यूब चॅनल आहे ज्यांनी मुंबई गोवा हायवे हा पूर्ण कव्हर केला आहे. या ठिकाणी पुढे रायडर्सचा ग्रुप चालला आहे. मस्त, ओके. या ठिकाणी दोन्ही लेनचं काम झालेलं आहे. आता मध्ये इकडे थोडंसं काम पेंडिंग आहे. त्या ठिकाणी वन विभागचा रोहा महाड फॉरेस्ट चेक नाका आहे. इकडे थोडासा रस्ता खराब आहे. बाकी मुंबईहून येणाऱ्या लेनचं काम झालेलं आहे. महिन्यापूर्वी आम्ही आलेलो, त्यावेळी या रस्त्याची कंडिशन अतिशय बेकार होती. आता त्या मानाने भरपूर चांगली आहे. काही ठिकाणी तर प्रॉब्लेम थोडेफार नॉर्मल खड्डे होते, ते तुम्ही मुंबई पुणे मार्गे गेलात तरी देखील तुम्हाला ते नॉर्मली खड्डे मिळतातच. पैसे भरून ते पण पैशाने, टोल भरून प्लस किलोमीटर जास्त. त्यापेक्षा सध्या मुंबई गोवा हायवे बेस्ट आहे. ज्यांना लवकर आणि स्पीडमध्ये जायचं असेल त्यांनी कोल्हापूर पुणे मार्गे जाऊ शकतात. पण ज्यांना पूर्ण असा निसर्गाचा आस्वाद घेत ड्रायव्हिंगची मजा घेत जायचं आहे आणि हाडांचं मालिश करायचं आहे त्यांनी मुंबई गोवा हायवेने नक्की प्रवास करा. गाडी अजिबात आवडत नाही. कोकण दिल्यानंतर पण तुम्ही घे, गिफ्ट केल्यानंतर विकत नाही घेऊ. होता काय रे, रोड क्लिनिंग काय ट्रॅक्टरला लावलं. इकडे बाजूला क्युरिंगचं काम चालू आहे. पाणी वगैरे स्प्रिंकलर करतायत. नुकतंच कॉन्क्रीटचं काम झालेलं आहे. हो, चांगले सावली पण नको. थोडं माझ्या मते महाडच्या आसपास मिळतात झाड. अतिशय बेकार कंडिशन आहे आणि त्यामधून टू व्हीलरवाले देखील अक्षरशः एकदम पुढ्या मारत जात आहेत. फक्त आम्हाला फोर व्हीलरलाच हळू जावं लागतं. अरे ग्रेडर मारल्याने तरी पण इथे जरा लेवल व्हायचं चांगलं. हे सगळ्यांना का मारूक नको ग्रेडर, आळशीपणा करतो. माझ्यामध्ये बाजूचो ना पूर्ण चिखल आहे हो, इकडं तो काढलेलो. अरे ह्या जेवढ्या चिखलातून ट्रॅव्हलिंग केला, गाडी पूर्ण रंगलेली. हो, अरे हो, इथलंच त्याने काढले नाही तुला, कारण आम्ही लोक तेव्हा कायच नव्हता, चिखलच होतो. तो फक्त सफेद झाला. हा, या धूळ खा.
या ठिकाणून आता जरा परत चांगला रस्ता चालू झाला आहे. बघ तरी काही नाही येतं तो ते का दिसता पुढे. या ठिकाणी पूर्ण काम झालेलं आहे. एका लेनचं दुसऱ्या लेनचं काम बाकी आहे. या ठिकाणी डायव्हर्जन्स वगैरे आहेत ठेवलेल्या. या ब्रिजचं काम चालू आहे. भरावाचं काम देखील सोबतच चालू आहे. इकडे बाजूला जुना रस्ता होता तो जुन्या रस्त्याचे लेयर्स बघते दिसतात ते. जर किती वेळा बघ लेयर्स मारलेले होते. नाही म्हटलं तरी 1 फुटाची थिकनेस आहे फक्त नुसतं वरचं टॉप लेअर डांबर. किती वेळा त्यांनी पॅचअप केल्याने वर्षापूर्वी हो. जाओ बाबा तुमकाच घाई आहे आम्ही रिकाम टेकले. एमएच 12 हे खरं होतं पाठीमागे. कडे येत असतील पहिल्याच्या काळातल्या घंटार भावा त्याचं चायनीज ठिकाणाहून परत एकदा रस्ता चांगला चालू झाला. शेलार ढाबा काय झाड बघ म्हणते हो. आता हे झाडं ठेवलेली आहेत तरी असं तिकडे तर पुढे भेटते ती झाडं कारण पुढचा तो रस्ता आधीच पुढे लागला कोनेटवर काय रे झालं इकडे मॅटर. या ठिकाणी काहीतरी झालेलं आहे. भरपूर माणसं गोळा झालेली आहेत काम करणारे असतात. MH 12 36 कॉन्ट्रॅक्टर असतो. काय सावलीत लावतं काय व्हायचं विशाल भोजनालयाच्या तरी सावलीत येतं पुढे जागा होईना
लेनचं काम पूर्ण झालं आहे, म्हणजे आधीच पूर्ण झालेलं आहे काम. हो भरपूर जुना वाटतं. सर्वेश पुढे झाड भेटताना मुश्किल हा. आपण तर महाडच्या जवळ येत चाललो. जरा गाडीत जरा पिकअप की चांगलं, थोडे जरा कडकड पुढे गावताला महाडच्या जवळ येतो झाड गावताला. मगाशी कट्टुकड गाडी काढत होतो. झाड रोड नाही तिकडे जाऊ. मानगंगा एक्सप्रेस, मामा भाचे, अण्णांची पुण्य आहे, मेरा भारत महा. अरे वरती नाव बघ किती, ती रेशन कार्डच केलं नाही ना. इकडे या लेनचं काम चला कॉन्क्रिटीकरण तरी झालं. ॲक्च्युली ती लेन त्यांनी चालू करू कवी, ती इकडून खाली डायव्हर्जन करून सर्व्हिस रोडने ठेवलेली आहे. हां बघ तरी. अरे नाही पुढे बघ तेवढं तुकडं मारलेलं, पुढे ब्रिजचं अजून जॉईन करूचे तुकडे. हा डोला रे डोला रे. लोक फिरतात ना. सावित्री नदी पुढे येते. हो आता पुढे सावित्री नदी येते. या ठिकाणी देखील इकडे भरावाचं काम चालू आहे. आणि मस्त हिरवागार वाटतं वातावरण. बंगलो देखील मस्त आहे. कसं बांधलेला तर जांढवे बुद्रुक. मुंबई चिपळूण